नमस्कार गृहिणींनो, मी तुम्हाला आज खमंग ढोकळा शिकवणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते। आपल्याला खमंग ढोकळा बनवण्यासाठी लागणार आहे 2 कप डाळीचं पीठ, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, मोहरी, लसूण आणि मिरचीची पेस्ट, मीठ, हळद, लिंबू सत्व, हळद किंवा पिवळा कलर आणि तेल आणि हे साखरेचं पाणी आहे। आपल्याला ते वरतून टाकायचं आहे आणि इनो। तर आता आपण खमंग ढोकळा बनवणार आहोत। तोपर्यंत आपण कढाई गॅसवर ठेवून त्याच्यात पाणी टाकलं आणि त्याच्यात एक रिंग ठेवली। उकळायला पाणी आपण ठेवणार आहोत। ज्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला आपण तेल लावून घेणार आहोत। तर मी आता एका बाउल मध्ये थोडंसं पाणी घेते आणि त्याच्यात स्वादानुसार मीठ घालते, मिरची आणि लसणाची पेस्ट, थोडीशी हळद घालते, थोडंसं लिंबू सत्व घालते। लिंबू सत्व थोडंच घालायचे, जास्त झालं तर ते आंबट पण होऊ शकतं। फेटून झाल्यावर त्याच्यात आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे। परत त्याला थोडंसं एकजीव करायचं। आता मी हे डाळीचं पीठ याच्यात थोडं थोडं करून घालते। जास्त जर झालं तर त्याचे गोळे होऊ शकतात। आपल्याला थोडं थोडं करून पाणी पण घालायचंय। चांगलं मिक्स करायचं। हे मिश्रण आता आपलं फेटून झालेलं आहे। आता आपण याच्यात इनोची पुडी टाकणार आहोत पूर्ण, आणि इनो टाकलं की लगेचच आपल्याला डबल फेटून घ्यायचंय थोडंसं। इनोमुळे काय होतो, आपला ढोकळा छान फुलतो। आता आपल्याला हे मिश्रण लगेचच पात्रात टाकायचं आहे। हे मिश्रण आपल्याला कढाईत उकळत्या पाण्यात ठेवायचं आहे। 15 ते 20 मिनिटात आपला हा ढोकळा तयार होतो। आणि याच्यावर पॅक असं झाकण ठेवायचं। तर आपला खमंग ढोकळा आता 15 मिनिटात बनवून तयार झालेला आहे। आता आपण याला छान प्रकारे कापून घेऊ आणि जी साखरेचं पाणी आपण करून ठेवलेलं आहे ते आपण याच्यावर घालू। आता आपण हे साखरेचं पाणी याच्यावर घालणार आहोत। साखरेचं पाणी घातल्यामुळे ढोकळा असा नरम होतो। तर आपण आता फोडणी तयार करून घेतोय। तेल तापलंय, आपण त्याच्यात मोहरी घालतोय। मोहरी तडतडली की आपण त्याच्यात मिरची घालणार आहोत आणि आपण याच्यात आता कढीपत्ता गरम केला। तर आपण आता ढोकळा प्लेट मध्ये काढून घेतलेला आहे। आता आपण ही फोडणी ढोकळ्यावर घालणार आहोत। आणि आता आपण सजावटीसाठी कोथिंबीर टाकणार आहोत। अशीच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राइब करा। आरती कुकिंग क्लासेस व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका। तर भेटूया पुढच्या अशा चविष्ट रेसिपीमध्ये। धन्यवाद।